आज मी तुमच्यासाठी जी रेसिपी घेऊन आली आहे ती पौष्टिक रेसिपी आहे घावणे. आणि आज मी तुम्हाला ती अत्यंत सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे, कारण सिंपल है तो सही है. आज आपण जे घावणे करणार आहोत ते दोन पद्धतीने करायचे आहेत आपल्याला. एक अगदी प्लेन, सकाळी आपल्याकडे वेळ नसतो त्यावेळेस आपण हे प्लेन घावणे करू शकतो, पण जेव्हा वेळ असतो आणि मुलं खाणार असतात तेव्हा आपण त्यात भाज्या घालणार आहोत आणि मुख्य म्हणजे मुलांच्या आवडीचं चीज यात जाणार आहे. तर सुरू करूया. इथे आपण 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे मुगाचं पीठ आहे. हे 2 टेबलस्पून एवढं आपण घेतलेलं आहे, ते आपण ॲड करूया. हे उडदाचं पीठ आहे. हे 1.5 टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत रवा. हा सुद्धा 2 टेबलस्पून एवढा आहे. ही मेथीची पावडर आहे. ही आपण पाव टीस्पून एवढी घालणार आहोत. सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. ही सगळी सुकी पिठं जी आहेत ती आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. हे आता छान मिक्स झाले. आता हे आपण रेस्ट करण्यासाठी एक 10 मिनटं बाजूला ठेवायचे. आपलं बॅटर रेडी आहे. मी काय केलं आहे ना की ह्या बॅटरचे 2 भाग केलेत. तर आता मी काय करणार आहे, ह्या अर्ध्या बॅटरमध्ये ह्या सगळ्या भाज्या मिक्स करणार आहे. इकडे मी गाजर घेतले पाव कप. गाजर किसून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर 2 टेबलस्पून. कांदासुद्धा पाव कप चिरलेला कांदा घेतला आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या. मी इथे 2 मिरच्या घेतल्या आहेत. कांद्याची पात 2 टेबलस्पून. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आपण ह्यात मीठ आधीच घातलेलं होतं, पण आता आपण ह्याच्यात भरपूर भाज्या ॲड केल्या आहेत म्हणून थोडंसं मीठ अजून आपण घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस चालू करूया. तवा छान अगदी गरम झाला की आपण त्याच्यात हे घावणे घालणार आहोत. तवा तापलाय की नाही ते आपण चेक करूया. तवा छान तापलेला आहे. आता आपण घावणे घालूया. साधारण 2 चमचे एवढं मी पीठ घातलेलं आहे. हे आपण घावणे घालून घेतलेले आहेत. ह्याच्यावर आपण झाकण ठेवतोय. झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना की जी वाफ आहे ती आतमध्येच राहते आणि त्यांनी वरची साईड छान शिजते आणि उलटताना आपल्याला त्रास होत नाही. नाही तर कधी कधी काय होतं ना की उलटताना घावण मोडतात. झाकण उघडून पाहूया. ही वरची साईड छान झालेली आहे. आता आपण ती उलटूया आणि मागच्या बाजूनी पण छान करून घेऊया. घावण दोन्ही बाजूनी छान झालेले आहेत. ह्याचा कलर बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, खूप छान झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, आपण हे घावणे करताना तेलाचा कुठेही वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ते जास्तच पौष्टिक आहे असं म्हणायला हरकत नाही. आपले प्लेन घावणे बनवून झालेत. आता आपण व्हेजिटेबल घावणे बनवूया. इथे आपण एक पॅन घेतलेला आहे जो थोडासा वेगळा आहे. हा मिनी उत्तप्पा पॅन आहे. कुठेही अवेलेबल होऊ शकतो, पण जर नसेल तर साध्या पॅनमध्ये सुद्धा आपण हे करू शकतो. आता पॅनमध्ये तेल घालून आपण हा छान ग्रीस करून घेऊया. आता तवा छान तापून द्यायचा आहे. तवा तापल्यानंतर आपण त्याच्यात घावणे घालणार आहोत. तवा गरम झालेला आहे. 1-1 चमचा फक्त आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यावर आता झाकण ठेवूया. झाकण उघडून पाहूया. एका साईडनी छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेत. आता आपण ते उलटूया. आता मुलांच्या आवडीचं चीज ते आपण ह्याच्यावर घालूया. ह्याला तुम्ही मिनी पिझ्झा सुद्धा म्हणू शकता. मुलं अगदी आवडीने खाणार आहेत. आता झाकण ठेवून एक वाफ घेऊया. झाकण काढू.
आता आपण पिझ्झा म्हटलंय तर थोडेसे चिली फ्लेक्स आपण वरून घालूया. ऑरिगॅनोसुद्धा थोडंसं घालूया. परत थोडा वेळ वाफ घेऊया. आपण झाकण काढून बघूया. गॅस बंद करूया. आपले मिनी पिझ्झाज म्हणा, पॅनकेक्स म्हणा, व्हेजिटेबल घावणे म्हणा तयार आहेत. काढून घेऊया. मग कशी वाटली आजची रेसिपी? होती ना सोपी? मग नक्की करून पहा. मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना ही रेसिपी आवडेल ह्याची मला अगदी खात्री आहे. रेसिपी करून पहा. कशी झाली आहे ते मात्र मला कॉमेंटमध्ये कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी. थँक्यू.